या पार्सलची मी अगदी आतुरतेने वाट बघत होते की कधी एकदा हे पार्सल येते आणि कधी एकदा मी ते ओपन करते. तर तसंच झालं, पार्सल आलं. लगेच मी हे ओपन करायला घेतलं. तर मिशोवरून मी हे पार्सल मागवलेलं होतं. ओपन केल्यावर बघितलं तर आतमध्ये जसं आंब्याच्या पेटीमध्ये गवत भरलेलं असतं तसंच गवत भरलेलं होतं. मी ते सगळं गवत काढून टाकलं आणि पार्सल म्हणजे माझी जी वस्तू ऑर्डर केली आहे ती बघायला घेतली. सगळं गवत काढून टाकलं आणि बघितलं तर मस्त असा मी जो दगडी खलबत्ता ऑर्डर केलेला तर तो आलेला होता माझ्याकडे. माझ्या किचनमध्ये हा आता एक नवीन सदस्य होणार होता आणि खूपच छान आहे, मस्त आहे, मला खूप आवडला. तर मस्त असा मोठासा आहे दगडी खलबत्ता आणि हा त्याचा आपण काय म्हणू शकतो, खलबत्त्याचा दांडा वगैरे किंवा जे वरतून आपण दगड वापरतो तो. तर हा पण खूप छान आहे. तर असा मस्त असा हा दगडी खलबत्ता आहे, बघू शकता तुम्ही किती सुंदर आहे. चटणी म्हणा किंवा तुम्हाला आलं लसूणची पेस्ट म्हणा, तुम्हाला झटपट काय कुटायचं असेल तर म्हणा, तर त्याच्यासाठी एकदम मस्त आहे. आणि त्याचा जो शेप आहे ना तो मला खरं तर खूप आवडला. हे बघा, असा थोडा लांबट शेप असल्यामुळे ना याच्यामध्ये आपण मस्त असं काहीतरी आपण छोटंसं वाटण पण करू शकतो. चटणी, आलं लसूणची पेस्ट, कुठल्याही धान्याची समजा भरड करायची असेल तर ते तुम्ही याच्यामध्ये आरामात करू शकता. तर ते छान अगदी धुवून घेतला मी आणि याच्यामध्ये आलं लसूणची मी पहिली म्हटलं पेस्ट करून बघूया. तर ती करायला घेतली, करून खूप छान झाली ही पेस्ट. पण याची वापरण्याची पद्धत मात्र थोडी वेगळी आहे. नवीन असेल तर धुवून घ्यायचा आणि भिजवलेले तांदूळ थोडे याच्यावर व्यवस्थित वाटून घ्यायचे आणि नंतर मग तेल, हळद आणि थोडंसं पीठ लावून ह्याला रात्रभर ठेवून द्यायचं आहे आणि नंतर मग दुसऱ्या दिवशी हा खलबत्ता आपल्याला वापरायचा आहे. पण मला तेवढं काही राहवलं नाही. मी लगेच याच्यावरही आलं लसूण आणि हिरवी मिरचीची पेस्ट करून बघितली, खूप छान झाली. खलबत्ता तर खूपच मस्त आहे. त्याचा जो शेप आहे ना, तर शेप तो मस्तच आहे. त्याच्यामुळे परफेक्ट असं आपलं हे जे त्याच्यावर जे आपण काही पेस्ट करतो किंवा चटणी करतो तर ती मस्त होते आणि तो एकदम त्याचा बेस पण एकदम मस्तच आहे. त्यामुळे एकदम तो व्यवस्थित राहतो. तर छोटासा पाटा असल्यासारखाच हा खलबत्ता आहे. त्याचा दांडा जो आहे तो पण मस्तच आहे. एकदम हेवी आहे, अंदाजे 4 ते 5 किलो याचं वजन आहे आणि छान आहे. मिशोवरून मी हा घेतलेला आहे. ह्याची प्राईस जवळजवळ मला 500 रुपये पडलेली आहे. आणि एक माझ्या किचनमधला एक नवीन सदस्य आहे हा, जो मला खूप आवडलेला आहे. तुम्हाला कसा वाटला ते कमेंट्समध्ये नक्की सांगा.